राज्यात माझं कुटुंब माझी जबाबदारी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवला जात असतानाच आता नवी मुंबईत माझी सोसायटी माझी जबाबदारी ही अभिनव संकल्पना राबवण्यात येते आहे. ऐरोलीतल्या यश पॅराडाईज सोसायटीत 26 बेड्सचं कोविड केअर रुग्णालय उभारण्यात आलंय. यात 2 व्हेंटिलेटर, 5 आयसीयू बेड आणि 19 ऑक्सिजन बेड्सचा सुसज्ज असं कोविड केअर सेंटर उभारण्यात आलं. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी या सेंटरचं उद्घाटन केलं. खर्च आम्ही 60 लाखाच्या आसपास आमचा खर्च झाला टोटल याच्यात. इस्टिमेट आणि सर्व कन्स्ट्रक्शन बेड स्ट्रक्चरला पण आमचा खर्च झाला. AC संपूर्ण वर खालती AC बनवायला लागलं संपूर्ण. आणि ते आम्ही सोसायटीच्या माध्यमातून लोकवर्गणीतून आम्ही हे सर्व हे केलं. सोसायटीच्या आवारामध्ये कम्युनिटी हॉल जो होता त्याचा वापर हॉस्पिटलमध्ये त्यांनी करून दाखवलेला आहे. त्यामुळे ही एक उदाहरण, चांगलं आदर्श उदाहरण आहे. इतर मोठ्या गृहसंकुलांनी जर अशा प्रकारचे हॉस्पिटल सोसायटीच्या आवारात केली तर नक्कीच घरातल्या घरात म्हणजे सोसायटीतल्या आवारामध्ये त्यांची ट्रीटमेंट होईल आणि इतर जे काही आज हॉस्पिटल आहेत त्याच्यावरचं देखील भार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कमी होईल. आई भवानीचा गजर म्हणजे तौतके चक्रीवादळामुळे मुंबईतल्या किनारपट्ट्यांवर मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आता माशांचे भाव कमालीचे वाढणार आहेत. मासेमारीवर सध्या परिणाम झालाय. मच्छीमार बांधवांच्या शेकडो बोटी नादुरुस्त झाल्यात. त्यामुळे मासेमारी जवळपास बंद आहे आणि याचा परिणाम म्हणून माशांचे भाव कडाडणार आहेत. तौतके चक्रीवादळामुळे मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये मच्छीमारांचं मोठं नुकसान झालंय. किनाऱ्यावर बांधून ठेवलेल्या शेकडो बोटी वादळाच्या तडाख्यामध्ये फुटून उद्ध्वस्त झाल्यात. अनेक बोटी बुडाल्या, नुकसान झालं आणि कोळीवाड्यातल्या हानीची पाहणी करावी आणि सरकारनं मदत करावी अशी मागणी आता कोळी बांधव करत आहेत. चक्रीवादळामुळे ज्या विद्यार्थ्यांच्या पदवीच्या अंतिम वर्षाच्या परीक्षा होऊ शकलेल्या नाहीयेत अशा विद्यार्थ्यांनी काळजी करू नये अशी प्रतिक्रिया उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी ट्विटरद्वारे केली आहे. परीक्षा होऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयांबरोबर संपर्क साधावा आणि त्यानुसार महाविद्यालय या विद्यार्थ्यांच्या राहिलेल्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करतील अशी माहिती त्यांनी दिली आहे. तौतके चक्रीवादळामुळे हातातोंडाशी आलेला आंबा बागायतदारांचा घास हिरावून नेला. तौतके चक्रीवादळानं बागायतदारांचं 100 कोटींचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे आणि शेवटच्या हंगामावर भिस्त ठेवलेल्या कोकणातल्या आंबा बागायतदारांना तौतके चक्रीवादळाचा मोठा फटका बसलाय. त्यामुळे आंबा बागायतदार पूर्णपणे हतबल. चक्रीवादळ गेलं असलं तरी त्याचा परिणाम मात्र अजूनही मुंबईवर पाहायला मिळणार आहे. मुंबई आणि किनारपट्टीवर पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईच्या विविध भागामध्ये आज सकाळपासून सरी कोसळतात. आज संपूर्ण मुंबईमध्ये ढगाळ असं वातावरण आहे. थंड वारे वाहतात. 2 दिवस असंच वातावरण मुंबईभर राहील अशी शक्यता आहे. विठू माऊलीचा गजर म्हणजे